आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन। आजच संपर्क साधा। डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग। संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92। वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत। विनायक राऊत यांना लोकसभेत निवडून आणण्यासाठी मदत केली आणि नारायण राणेंसारख्या कोकणातल्या एका मोठ्या नेत्याला पराभूत केलं, याचं आज सुद्धा दुःख आहे, असं विधान दीपक केसरकर यांनी केलंय। पाहूयात। आणि मी आणि राणेसाहेब एकत्रच होते, आम्ही एकाच गाडीतून गेलो। राणेसाहेबांनी मला असं सांगितलं की अजून माझं म्हणजे माझ्या मनात नाही आहे, पक्ष काय सांगतो त्याच्यावर हे अवलंबून आहे, त्याच्यामुळे हे अजून प्रकरण वरिष्ठांकडे आहे आणि वरिष्ठांनी जर राणेसाहेबांना सांगितलं तर मग ते ऐकू शकतील असं मला वाटतं। आणि त्याच्यामुळे मी एकच गोष्ट आपल्याला सांगतो की राणेसाहेब उमेदवार असतील असं गृहीत धरून जी स्टेटमेंट विनायक राऊत काढतायत ही अत्यंत चुकीची आहे। एकतर असा एक काळ होता की ज्या वेळेला या सगळ्या मंडळींना राहायला हॉटेलमध्ये कोण जागा देत नव्हते, त्यांच्या गाडीमध्ये कोण पेट्रोल भरत नव्हते। मग अशा परिस्थितीमध्ये आणि यांची डिपॉझिट जप्त झालेली होते, अशा परिस्थितीमधून मी स्वतः याच्यामध्ये उडी का घेतली तर खालचे जे कार्यकर्ते होते ते इतर लोकांशी चांगलं वागत नव्हते, एवढाच आमच्यामधला मतभेदाचा मुद्दा होता। याच्या पलीकडे काही मतभेदाचा मुद्दा नव्हता। जे काय असेल ते तोंडाने हो, कुठे मारण होऊ नये एवढ्यापर्यंत तो मर्यादित विषय होता। आणि माझं आणि यांचं व्यक्तिगत कधीच राणेसाहेबांचा व्यक्तिगत संघर्ष झालेला नाही, ना त्यांनी माझ्यावर व्यक्तिगत संघर्ष केला ना मी केला। ही एक तत्वाची लढाई होती, कशा तऱ्हेने राजकारणामध्ये कार्यकर्त्यांनी वागावं याच्या संदर्भातली होती। आणि याचा फायदा कोणाला झाला? विनायक राऊतना ओळखत कोण होतं, कसे निवडून आले, किती मतं होती शिवसेनेकडे, याचा विचार केला पाहिजे। ज्यावेळेला तुम्ही सगळ्या निवडणुका लढवायच्या, ज्यावेळेला वैभव नाईकच अध्यक्ष होते ना शिवसेनेचे, किती मतं मिळत होती शिवसेनेला? जिल्हा परिषद, नगरपालिका आणि पंचायत समितीमध्ये मिळून सगळी मिळून 40,000 मतं मिळायची। आणि त्याच वेळेला मी राष्ट्रवादीमध्ये होतो, आम्हाला 1.5 लाख मतं मिळायची। आणि राणेसाहेब त्यावेळेला काँग्रेसचं नेतृत्व करत होते, त्यांना 81-85 मिळायची। आमच्या जवळपास तेवढ्याच सीट निवडून यायच्या, त्यांच्या थोड्या जास्त यायच्या। आमच्या सुद्धा 20-20 सीटा जिल्हा परिषदेला निवडून यायच्या। आणि त्या परिस्थितीमधून मी जो लढा उभा केला त्याच्यातून शिवसेनेला ताकद मिळाली आणि दुर्बळ झालेली शिवसेना पुन्हा एकदा जिवंत झाली। तुम्हाला केलेल्याचं काहीच नसतं त्यावेळेला, तुम्हाला जाणीव त्यावेळेला कणकवलीला भाषण केलं ना दीपक केसरकरांच्यामुळे हे घडलं म्हणून। आणि मग आता कसले चॅलेंज देतात नारायण राणे एकदा हरले म्हणून तुम्ही राणेसाहेबांना हे करता का? शेवटी त्यांच्यावर सुद्धा आमच्या जिल्ह्यातल्या लोकांनी प्रेम केलेलं आहे। कोणाचा किती कमीपणा करावा याच्यामध्ये मर्यादा असतात आणि त्याच्यामुळे त्या मर्यादा कृपया सोडू नका। त्याप्रमाणे मी राणेसाहेबांच्या चिरंजीवांना निवडून आणण्यासाठी दिवसरात्र एक केलं, तसं पुन्हा एकदा त्यांच्या राणेसाहेबांसाठी दिवसरात्र एक करेन। बघितलेली ह्याची सभा सगळ्यांनी बघितलेली आहे, त्या सभेमध्ये घेतलेला निर्णय अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेला आहे। आणि महाराष्ट्रामध्ये इतर इलेक्शनचं काहीच दाखवत नव्हते, फक्त मला आणि नारायण राणे दाखवत होते। त्याच्यामध्ये उमेदवार कोण आहे याची सुद्धा कधी चर्चा झाली नाही। विनायक रावांचं कोणी चित्र सुद्धा दाखवलं नाही। चित्र दाखवायचे फक्त माझं दाखवायचे आणि राणेसाहेबांचे दाखवायचे। आणि एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये मी एका कोकणाच्या नेत्याला पराभूत केला, याचं आज सुद्धा दुःख आहे। आणि त्याची भरपाई जर मला त्यांना पुन्हा निवडून आणण्यासाठी खारीचा वाचा उचलता आला तर मला आनंद आहे। तुमच्यासारखे 2-2 वेळा खासदार करण्यापेक्षा राणेसाहेबांसारखा फायटर एकदा जरी खासदार म्हणून ह्या मतदारसंघाचा गेला तर मुख्यमंत्री असताना त्यांनी काय पायलट केला हे सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे जिल्ह्याचा। तुम्ही खासदार असताना तुम्ही काय केले हे सुद्धा लोकांनी बघितलेलं आहे। त्याच्यामुळे तुमच्याला ज्याला ते उतरतील त्याला त्यांना प्रचाराला सुद्धा जायला लागणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो। आणि आम्ही आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।